आज आहे 6 डिसेंबर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. साचीज मॉम किचनतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर आज आपण बनवणार आहोत पिठलं आणि भाकरी. 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा मी जिरे घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 छोटा चमचा मी मोहरी घेतलेला आहे, पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे, 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत, 7-8 लसूण पाकळ्या आहेत, 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तिखट आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यामुळे काही गुठळ्या असतील त्या येणार नाहीत आपल्या बेसनामध्ये आणि काही कचरा असेल तोही येणार नाही. त्यामुळे बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपण बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे आपल्याला बेसन पीठ किती छान स्मूथ असं मिळालेलं आहे. आता मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी थोडं थोडं टाकून आपल्याला बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला बेसन पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकूनच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या बेसन पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. पूर्ण 1 वाटी मी पाणी वापरलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकताय आपलं पीठ किती छान स्मूथ आणि छान झालेलं आहे. एकही गुठळी तुम्हाला दिसत नसेल. आपल्या पिठल्याला छान चव येण्यासाठी आपण एक ठेचा बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण ह्या 5 घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत. तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता, पण असं ठेचून घेतल्यामुळे पिठल्याला चव खूप सुंदर येते. आपला ठेचा तयार झालेला आहे. या पद्धतीने असं जाडसरच कुटून घ्यायचं आहे. कढई गरम झाली की आपल्याला 1-2 पळ्या तेल टाकायचं आहे. पिठलं बनवण्यासाठी किंवा झुणका बनवण्यासाठी तेल थोडंसं जास्तच घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला तयार वाटण टाकायचं आहे. कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. छान सुगंध येईपर्यंत आपल्याला छान हे भाजून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि लसूणही छान परतून झालेलं आहे. छान सुगंधही येत आहे. आता आपण बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे. तोही छान मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता ओवा टाकायचा आहे. आपला कांदाही छान मऊ झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता चवीनुसार मीठ, हिंग आणि हळद टाकायचे आहे. काही मिनिटासाठी तेही परतून घ्यायचे आहे छान आपल्याला. आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. अशी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे आपल्या पिठल्याला चव छान येते. तेही या फोडणीमध्ये छान परतून घ्यायची आहे आपल्याला. सर्व जिन्नस छान आपण भाजून घेतलेला आहे. छान सुगंध येत आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकूया. आता हा 1 ग्लास भरून मी पाणी घेतलेलं आहे. आणखीन 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. असे 2 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. गॅस मोठा करून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. ह्या स्टेजला तुम्हाला हवं तसं पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्या आदनाला छान उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता गॅस आपल्याला एकदम मंद करायचा आहे. सर्व जिन्नस छान असे ढवळून घ्यायचे आहेत. 2 मिनिटासाठी मंद गॅसवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व फ्लेवर पाण्यामध्ये उतरतील. 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपल्याला तयार बॅटर यामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या गुठळ्या होणार नाहीत बेसनामध्ये. आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवरती आपल्याला 5-6 मिनिटासाठी हे छान शिजवून घ्यायचं आहे. 5-6 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण खोलून पाहूया.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात गुठळी झालेली नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. तळापासून छान ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणखीन 2 मिनिटासाठी आपण मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण खोलून पाहूया. रंग किती सुंदर आलेला आहे तुम्ही पाहू शकताय. आपलं बेसन पूर्णपणे छान झालेलं आहे, शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त झालेलं आहे बेसन आपलं. आता आपण भाकर बनवून घेऊया. मी एकच भाकर बनवणार आहे, त्यामुळे मी एका भाकरीपुरतंच पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. भाकर कशी बनवायची आहे त्यावरती मी एक व्हिडिओ सविस्तर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. भाकर बनवून तयार झालेली आहे. आता लोखंडी तव्यावरती ते आपण शेकून घेऊया. भाकर टाकल्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि आपल्याला वरती पाणी लावून घ्यायचं आहे. कडेपर्यंत पाणी छान लावून घ्यायचं आहे. लावलेलं पाणी सुकल्यानंतर आपल्याला भाकर पलटवून घ्यायची आहे. भाकर दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.